नमस्कार, आपले स्वागत आहे रायझिंग सनमध्ये। मित्रांनो, तुमच्या स्क्रीनवर दिसणाऱ्या या स्टॉककडे पाहून तुम्ही त्याची पुढची दिशा ओळखू शकता का? टेक्निकल ॲनालिसिस करणाऱ्या काही लोकांना हे सहज शक्य आहे। प्राइस ॲक्शनमध्ये दिसणाऱ्या सपोर्ट रेंजवरून आणि MACD इंडिकेटरवरून त्यांनी हा अंदाज बांधला असेल, पण तरीही ते थोडे संशय असतील। आता जर कॉल आणि पुट साईडचा OI आणि डिलिव्हरीमधील पर्सेंट व्हॉल्यूम आपल्याला माहिती असेल तर स्टॉकची पुढची दिशा ओळखणे फारच सोपे होते। प्राइसची रेंज, डिलिव्हरी व्हॉल्यूम, MACD इंडिकेटर आणि पुट साईडचा OI या सर्वांचा एकत्रित अभ्यास केल्यावर आपण सहजपणे सांगू शकतो की हा स्टॉक 440 वरून वर बाउन्स होणार आहे। तुम्ही जर प्राइस, व्हॉल्यूम, FIDI बाय सेल, टर्नओव्हर, OI, डिलिव्हरी पर्सेंट यासारख्या NSE वर मिळणाऱ्या डेटाचे रेग्युलर ॲनालिसिस केले तर तुम्हाला एखाद्या स्टॉकचा पूर्ण मूव लक्षात येऊ शकतो। तुम्ही त्या स्टॉकचा नर्व पकडू शकता। या व्हिडिओमध्ये आपण अगदी हेच करणार आहोत। NSE वरून असा ऑथेंटिक डेटा कसा घेता येतो हे आपण पाहणार आहोत। याशिवाय तुम्ही एका स्टॉकचे रेग्युलर ॲनालिसिस करू शकता, पण अशा खूप साऱ्या स्टॉकचे ॲनालिसिस करताना तुम्हाला एक्सेलची मदत घ्यावी लागते। एक्सेल तुम्ही ऑटोमेटेड करून इझिली हा डेटा ॲनालिसिस करू शकता। त्यासाठी हा डेटा एक्सेल ऑटोमेशन वापरून NSE वरून कसा डाउनलोड करून ॲनालिसिस करता येईल हे आपण पाहणार आहोत। आणि मार्केटची दिशा समजण्यासाठी उपयोगी असणाऱ्या SGX निफ्टीविषयी माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत। चला तर मग सुरुवात करूया। पहिल्यांदा आपण NSE वर हा डेटा कसा आणि कुठे मिळतो हे पाहू। तुम्ही जर NSEची वेबसाईट वापरत असाल तर तुम्ही शॉर्टकटवर क्लिक करून NSEच्या वेबसाईटवर जाऊ शकता, किंवा नाहीतर मग तुम्ही नवीन एक टॅब ओपन करा आणि URLमध्ये www.nseindia.com असे पूर्णपणे टाईप करा आणि त्यानंतर एंटर प्रेस करा। तुम्ही NSEच्या वेबसाईटवर याल। तुम्हाला NSEच्या वेबसाईटचा असा इंटरफेस दिसेल। डाव्या बाजूला तुम्हाला NSEचा लोगो दिसेल। ही NSEची नवीन वेबसाईट आहे। जुन्या वेबसाईटवर जाण्यासाठी तुम्हाला वर NSEची जुन्या वेबसाईटची लिंक दिसेल, तेथे समोरच क्लिक करून तुम्ही जुन्या वेबसाईटवर जाऊ शकता। येथे URLमध्ये तुम्हाला www.nseindia.com असे लिहिलेले दिसेल। NSEच्या जुन्या वेबसाईटचा हा इंटरफेस आहे। NSEची नवीन वेबसाईट फुल्ली फंक्शनल नाही आहे। त्यातील काही फंक्शन्स तुम्हाला जुन्या वेबसाईटवर रिडायरेक्ट करतात। आपण पुढे ते पाहू। सध्या मी ही जुन्या वेबसाईटची टॅब क्लोज करत आहे। आता तुम्हाला NSEच्या लोगोच्या उजव्या साईडला एक बॉक्स दिसेल, तो एक सर्च बॉक्स आहे। येथे तुम्ही तुम्हाला हवी असलेली माहिती, स्टॉक किंवा कॉन्ट्रॅक्टचे नाव टाकून सर्च करू शकता। मी आता या बॉक्समध्ये ITC टाईप केलेले आहे। खाली तुम्हाला ITC लिमिटेड, इन इक्विटी तसेच काही तुम्हाला खाली ऑप्शन्स दिसतील। मी ITC लिमिटेड या पहिल्याच ऑप्शन्सवर क्लिक केलेले आहे। क्लिक केल्यानंतर तुम्हाला ITC या स्टॉकशी रिलेटेड सर्व माहिती या वेब पेजवर मिळेल। आपण सध्या इक्विटीमधील माहिती पाहत आहोत। यामध्ये तुम्हाला खाली सिक्युरिटीज इन्फॉर्मेशन आणि मार्केट डेप्थ, सिक्युरिटी वाईज डिलिव्हरी पोझिशन्सही तुम्हाला इथे पाहायला मिळतील। ITCच्या इक्विटी सेगमेंटशी रिलेटेड असणारी सर्व माहिती तुम्हाला इथे मिळेल। इक्विटीच्या शेजारी असणाऱ्या डेरिव्हेटिव्हवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला ITC स्टॉकच्या डेरिव्हेटिव्हशी रिलेटेड सर्व माहिती तुम्हाला इथे मिळेल। डेरिव्हेटिव्हमधील ही खूप महत्त्वाची माहिती असते। तुम्ही ऑप्शन चेंजवर क्लिक करून या स्टॉकची ऑप्शन चेन येथे पाहू शकता आणि त्याचे ॲनालिसिस करू शकता। ऑप्शन चेनवरून एखाद्या स्टॉकचे तुम्ही फारच चांगल्या प्रकारे ॲनालिसिस करू शकता। याविषयी डिटेल माहिती आपण घेणार आहोत। आता मी होमवर येत आहे। या वेबसाईटवर मिळणारी माहिती ही अगदी ऑथेंटिक म्हणजे अधिकृत माहिती आहे। तुम्ही ही सर्व माहिती येथे अगदी फ्रीमध्ये पाहू शकता। सर्च बॉक्सच्या उजव्या साईडला तुम्हाला NSEच्या इंडेक्सचा करंट स्टेटस आणि डेटची इन्फॉर्मेशन मिळेल। आता आपण खाली दिसणाऱ्या होम, अबाउट, मार्केट डेटा, इन्व्हेस्टमेंट, लिस्ट, ट्रेड, रेग्युलेशन्स, लर्न आणि रिसोर्सेस या सर्व ऑप्शन्सची स्टेप बाय स्टेप माहिती घेऊ। खाली हा तुम्हाला NSEचा ॲडव्हर्टाइजमेंट फ्लेक्स दिसेल। आता आपण होममध्ये काय आहे हे पाहू। होममध्ये तुम्हाला खाली स्क्रोल केल्यानंतर NSE इंडायसेस डेटा, इक्विटीज, डेरिव्हेटिव्ज, रेफरन्स रेट, मार्केट टर्नओव्हर असे ऑप्शन्स दिसतील। त्यानंतर NSE इंडायसेसवर गेल्यानंतर तुम्हाला निफ्टी 50, निफ्टी नेक्स्ट 50, निफ्टी मिड कॅप, बँक आणि फायनान्शियल्स असे तुम्हाला इंडेक्स दिसतील। तुम्ही सिलेक्ट केलेला इंडायसेसचा खाली तुम्हाला ग्राफ आणि ओपन हाय लो क्लोज दिसेल। राईट साईडला तुम्हाला टॉप लुजर्स गेनर्स, मोस्ट ॲक्टिव्ह स्टॉक तुम्हाला दिसतील।
येथे तुम्हाला सिम्बलच्या खाली सिम्बल नेम, LTP, पर्सेंट चेंज, LTP आणि पर्सेंट चेंज हे कालच्या क्लोजिंगच्या बेसवर असतात. ग्रीन म्हणजे अप तर रेड म्हणजे डाऊन होय. हे स्टॉक तुम्हाला व्हॅल्यू आणि व्हॉल्यूम याप्रमाणे पाहता येतात. गेनर्स आणि लुजर्समध्ये तुम्हाला वर गेनर्सचे स्टॉक दिसतील तर त्याखाली तुम्हाला लुजर्सचे स्टॉक दिसतील. अशा प्रकारे तुम्ही जो इंडेक्स सिलेक्ट कराल त्याची ओपन, हाय, लो, क्लोज तसेच तुम्हाला टॉप गेनर्स, लुजर्स, ग्राफ ही सर्व माहिती तुम्हाला येथे मिळेल. आता आपण इक्विटीजमध्ये कोणकोणते ऑप्शन्स आहेत हे पाहू. टॉप गेनर्स, लुजर्स, मोस्ट ॲक्टिव्ह इक्विटीज हे तुम्हाला येथे भेटतील. गेनर्सचे तुम्हाला लिस्ट भेटेल तसेच लुजर्सची तुम्हाला खाली येथे लिस्ट भेटेल. मोस्ट ॲक्टिव्ह इक्विटीजमध्ये तुम्ही जर क्लिक केले तर तुम्हाला व्हॉल्यूम आणि व्हॅल्यू याप्रमाणे लिस्ट दिसेल. सध्या आपण व्हॉल्यूममध्ये आहोत. येथे तुम्ही व्हॉल्यूमच्या प्रमाणे स्टॉक्सची लिस्ट पाहू शकता. तसेच तुम्ही व्हॅल्यूवर क्लिक करून व्हॅल्यूच्या टर्ममध्ये येथे ही लिस्ट पाहू शकता. आता आपण डेरिव्हेटिव्हमध्ये काय काय ऑप्शन्स आहेत हे पाहू. डेरिव्हेटिव्हमध्ये इक्विटी, करन्सी, कमोडिटी आणि इंटरेस्ट रेट असे डेरिव्हेटिव्हजचे सेगमेंट मिळतील. खाली असणाऱ्या ऑल कॉन्ट्रॅक्ट्सवर क्लिक केल्यानंतर तुम्ही येथे ऑप्शन्स किंवा फ्युचर्स सिलेक्ट करून त्याची लिस्ट खाली पाहू शकता. यामध्ये तुम्हाला सिम्बल नेम दिसेल तसेच एक्सपायरी डेटमध्ये तुम्हाला करंट मंथ, मिड मंथ आणि फार मंथ यांचे एक्सपायरीनुसार तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट्स दाखवेल. त्यामध्ये LTP, स्ट्राईक प्राईस, पर्सेंट चेंज, व्हॅल्यू, ओपन इंटरेस्ट असे सर्व ऑप्शन्स भेटतील. ड्रॉपडाऊनमधून तुम्ही तुम्हाला हवे असलेले फ्युचर्स सिलेक्ट करून त्याची लिस्ट खाली एक्सपायरी डेटनुसार पाहू शकता. तसेच जर तुम्हाला ऑप्शन्स पाहायचे असतील तर ऑप्शन्समधील तुम्ही ड्रॉपडाऊनमधून सिलेक्ट करून ऑप्शन्सची लिस्ट तुम्ही येथे पाहू शकता. ही लिस्ट फ्युचर्सपेक्षा थोडी मोठी असते कारण स्ट्राईक प्राईसनुसार तुम्हाला येथे कॉन्ट्रॅक्ट्स असतात ती तुम्हाला येथे मिळतात. आता जर आपण ऑल कॉन्ट्रॅक्ट्स सिलेक्ट केले तर तुम्हाला येथे सर्व कॉन्ट्रॅक्ट्सची लिस्ट दिसेल जी फ्युचर आणि ऑप्शन्स या दोन्हींची मिळून बनलेली असते. आता आपण रेफरन्स रेटमध्ये तुम्हाला काय काय ऑप्शन्स मिळतात हे पाहू. करन्सी स्पॉट रेटमध्ये तुम्हाला इंडियन रुपीजचे अदर इंटरनॅशनल करन्सीजनुसार काय रेट मिळतो हे तुम्हाला येथे दिसेल. यामध्ये तुम्हाला US आणि अशा बऱ्याच देशांच्या करन्सीज रेटनुसार इंडियन रुपीजचे करन्सी रेट तुम्हाला येथे दिसेल. इंटरेस्ट रेट आणि कमोडिटी स्पॉट रेटमध्ये तुम्हाला त्यांच्याशी रिलेटेड असणारी माहिती तुम्हाला येथे मिळेल. नोट्समध्ये तुम्हाला खाली करन्सी आणि इंटरेस्ट रेटचे रिलेटेड काही फुटनोट असल्यास ती तुम्हाला NSE कडून येथे प्रोव्हाइड केली जाते. ती तुम्ही वाचून त्याची माहिती घेऊ शकता. काही स्टॉकसाठी हा डाटा खूप महत्त्वाचा असतो. आता आपण मार्केट टर्नओव्हरमध्ये काय काय ऑप्शन्स आहेत हे पाहू. येथे तुम्हाला मार्केट सेगमेंटनुसार मार्केटचा टर्नओव्हर तुम्हाला मिळतो. यामध्ये व्हॅल्यू आणि व्हॉल्यूम टर्ममध्ये तुम्हाला मार्केट टर्नओव्हर पाहता येतो. ओपन इंटरेस्ट ही येथे तुम्हाला दिसतो. यावरून तुम्ही मार्केटचा मूव पकडू शकता. तसेच मार्केटची दिशा काय असू शकते याचा अंदाजही तुम्ही बांधू शकता. अशा प्रकारे तुम्हाला हे सर्व ऑप्शन्स येथे मिळतात. आता आपण त्याखाली काय आहे हे पाहू. येथे तुम्हाला खाली स्क्रोल केल्यानंतर कॉर्पोरेट अनाउन्समेंटमध्ये कंपनीशी रिलेटेड काही कॉर्पोरेट अनाउन्समेंट असल्यास तुम्हाला येथे त्या दिसतील. कंपन्या ही माहिती NSEला देतात आणि NSE ही माहिती कॉर्पोरेट अनाउन्समेंट या सेक्शनखाली सर्वांना प्रोव्हाइड करते. आता आपण बोर्ड्स मीटिंगमध्ये काय काय ऑप्शन्स मिळतात हे पाहू. येथे तुम्हाला बोर्ड्स मीटिंग म्हणजे कंपन्यांची बोर्ड मीटिंग असल्यास ती कोणत्या कारणासाठी होते याची माहिती तुम्हाला येथे मिळते. तुम्ही ही माहिती येथे वाचू शकता. आता आपण कॉर्पोरेट ॲक्शन्समध्ये काय ऑप्शन्स असतात हे पाहू. येथे कंपन्यांशी रिलेटेड कॉर्पोरेट ॲक्शन्स मिळतात जसे की इंटरिम डिव्हिडंड असल्यास किंवा ॲन्युअल बोर्ड मीटिंग किंवा शेअर होल्डिंग्सचे काही प्रॉब्लेम असल्यास तसेच डिव्हिडंड किंवा स्प्लिट यासारखे भरपूर साऱ्या कॉर्पोरेट ॲक्शन्सची माहिती तुम्हाला येथे मिळेल. खाली असणाऱ्या डॉट्सवर क्लिक करून तुम्ही आणखीन माहिती मिळवू शकता. त्याखाली असणाऱ्या कॉर्पोरेट इव्हेंटमध्ये तुम्हाला त्या दिवशीसाठी असणारे कॉर्पोरेट इव्हेंट्स मिळतील. तसेच नेक्स्ट दिवसांसाठी असणारे काही कॉर्पोरेट इव्हेंट्स मिळतील. अपकमिंग इश्यूजमध्ये काही इश्यूज असल्यास तुम्हाला ते येथे दिसतील. तुम्ही व्ह्यू ऑल येथे क्लिक करून इव्हेंट कॅलेंडरवर जाऊ शकता. येथे तुम्ही कंपनीचे नाव किंवा टाईम फ्रेम सेट करून तुम्ही हवे असलेले तुम्हाला इव्हेंट्स पाहू शकता. हे तुम्हाला इक्विटी आणि SME म्हणजे स्मॉल अँड मिडियम एंटरप्राइजेस या दोन्हीसाठी येथे हे इव्हेंट्स दिसतील. तुम्ही ते वाचून पाहू शकता. तुम्हाला हवे असल्यास ते तुम्ही डाउनलोडही करू शकता. मी आता बॅक जात आहे. आपण स्क्रोल करून खाली येऊ. कॉर्पोरेट इव्हेंट्स हे आता आपण पाहिले आहे.
त्यानंतर साईडला असणाऱ्या व्हिडिओजमध्ये तुम्हाला NSE कडून अवेअरनेससाठी जारी केलेले काही व्हिडिओज दिसतील. खाली तुम्हाला सर्क्युलर्स आणि प्रेस रिलीजेसमध्ये NSE कडून रेग्युलर होणारे प्रेस रिलीजेसची इन्फॉर्मेशन मिळेल. तसेच तुम्हाला येथे मीडिया कव्हरेजमध्ये मीडियासाठी अवेलेबल केलेले काही डॉक्युमेंट्स तुम्हाला येथे पाहता येईल. याखाली तुम्हाला येथे या वेबसाईटची फुटनोट दिसेल. तेथे तुम्ही अबाउट NSE आणि ग्रुप कंपन्यांची आणि प्रोडक्ट आणि सर्व्हिसेसची माहिती घेऊ शकता. मी आता स्क्रोल करून वर येत आहे. आता आपण अबाउटमध्ये कोणकोणती इन्फॉर्मेशन मिळते हे पाहू. येथे तुम्हाला अबाउट असमध्ये या वेबसाईटविषयीची संपूर्ण माहिती मिळते. ते तुम्ही येथे खाली असलेल्या ऑप्शन्समध्ये पाहू शकता. NSE ग्रुप कंपनीजमध्ये तुम्हाला NSEच्या सिस्टर कंपन्यांची माहिती तुम्हाला मिळते. NSEIT ही कंपनी सध्या भारतात TCS सारखे क्लाउड कम्प्युटिंग आणि टेक्नॉलॉजीशी रिलेटेड सर्व्हिसेस प्रोव्हाइड करते. तुम्हाला हे माहीत असेल. त्यानंतर प्रोडक्ट आणि सर्व्हिसेसमध्ये तुम्हाला NSE कडून प्रोव्हाइड केल्या जाणाऱ्या प्रोडक्ट आणि सर्व्हिसेसची संपूर्ण माहिती या सेक्शनच्या अंडर तुम्हाला मिळेल. आता आपण स्टेप बाय स्टेप माहिती घेऊ. अबाउट NSEमध्ये तुम्हाला अबाउट असच्या सेक्शनमध्ये NSE वेबसाईटविषयी माहिती मिळेल. खाली असणाऱ्या ऑप्शन्सपैकी हॉलिडेज हा ऑप्शन आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही हॉलिडेजवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस ओपन होईल. यामध्ये तुम्हाला येथे ट्रेडिंग हॉलिडेज आणि क्लिअरिंग हॉलिडेज असे दिसेल. सर्वात वर तुम्हाला ते कोणत्या इयरसाठी आहेत आणि तुम्ही सिलेक्ट केलेल्या कोणत्या सेक्शनसाठी हे हॉलिडेज आहेत हे तुम्हाला येथे दिसेल. डेरिव्हेटिव्ह, डेप्ट आणि कॅपिटल मार्केट यासाठी तुम्ही हे हॉलिडेज चेक करू शकता. आपण इक्विटीमध्ये हॉलिडेज चेक करू. ट्रेडिंग हॉलिडेज आणि क्लिअरिंग हॉलिडेज हे वेगवेगळे असतात. ट्रेडिंग हॉलिडेज तुम्ही खाली स्क्रोल करून पाहू शकता. तसेच मार्केट टायमिंग ही तुम्हाला त्याच्या खाली दिसेल. मार्केट हे सकाळी 9 वाजता ओपन होते. त्यामध्ये तुम्ही ऑर्डर एंट्री आणि ऑर्डर मॉडिफिकेशन करू शकता. 9 ते 9:07पर्यंत हे तुम्हाला पॉसिबल आहे. 9:07 नंतर 9:08पर्यंत ऑर्डर एंट्री क्लोज केली जाते आणि मॅचिंग ऑर्डरनुसार ओपनिंग प्राईस ठरवली जाते. त्यानंतर नॉर्मल मार्केट हे आपले 9:15 ते 3:30पर्यंत ओपन राहते. यामध्ये तुम्ही ट्रेडिंग करू शकता, म्हणजे शेअर्सची देवाणघेवाण करू शकता. त्याखाली तुम्हाला क्लोजिंग सेशन आणि ब्लॉक डीलच्या सेशन टायमिंगविषयीची माहिती मिळेल. ती तुम्ही येथे पाहू शकता. त्यानंतर ट्रेडिंग हॉलिडेजच्या शेजारी तुम्हाला क्लिअरिंग हॉलिडेजवर क्लिक केल्यानंतर खाली तुम्हाला क्लिअरिंगचे हॉलिडेज दिसतील. अशा प्रकारे तुम्ही NSEवरून ट्रेडिंग हॉलिडे आणि क्लिअरिंग हॉलिडेविषयीची माहिती घेऊ शकता. अबाउट NSE आणि NSE ग्रुप कंपनीजमध्ये तुम्हाला आणखीन काही माहिती हवी असल्यास तुम्ही घेऊ शकता. प्रोडक्ट आणि सर्व्हिसेसमध्ये आपण हे खाली असणाऱ्या ऑप्शन्सपैकी महत्त्वाचे ऑप्शन्स पाहू. इक्विटी मार्केटवर आपण क्लिक केल्यानंतर आपल्याला अशी विंडो ओपन होते. इथे अबाउट इक्विटीजमध्ये तुम्ही इक्विटीविषयीची माहिती घेऊ शकता. ही संपूर्ण माहिती वाचल्यानंतर तुम्हाला NSEवरील इक्विटीची वाटचाल तुमच्या लक्षात येईल. तसेच इक्विटीविषयीचे बेसिक माहिती तुम्हाला येथे मिळेल. इक्विटीप्रमाणेच इंडायसेसची माहिती तुम्ही येथे घेऊ शकता. इंडायसेसवर क्लिक केल्यानंतर अबाउट इंडायसेसमध्ये तुम्हाला इंडायसेसची संपूर्ण माहिती मिळेल. साईडला असणाऱ्या इंडायसेसवर गेल्यानंतर तुम्हाला अबाउट इंडायसेस आणि इंडायसेस कसा तयार झाला याचे ऑप्शन्स मिळतील. इंडेक्स कॉन्सेप्टमध्ये गेल्यानंतर तुम्हाला इंडेक्सची कॉन्सेप्ट म्हणजे इंडेक्स कसा डिराईव्ह झाला याविषयीची माहिती मिळेल. खाली तुम्हाला मेथडॉलॉजीही मिळेल, ज्याद्वारे तुम्ही इक्विटीजपासून इंडायसेस कसा तयार केला जातो किंवा कसा कंपोजिट केला जातो याची माहिती तुम्ही इथे घेऊ शकता. हे खाली काही ऑप्शन्स आहेत, त्याच्यावर क्लिक करून तुम्ही ते पाहू शकता. खाली दिसणाऱ्या इन्व्हेस्टिबल वेट फॅक्टरवर क्लिक केल्यानंतर आपल्याला अशी विंडो ओपन होते. यामध्ये आपल्याला इक्विटीजपासून इंडायसेस तयार होत असताना इक्विटीजचे वेटेज इंडायसेसमध्ये कसे घेतले जाते याविषयीची मेथडॉलॉजी येथे एक्झाम्पलसह दिलेली आहे, तुम्ही ती पाहू शकता. याशिवाय खूप लोकांना प्राइस बँड आणि सर्किट ब्रेकर कसे वर्क करतात हे माहीत नसते. ते तुम्ही येथून माहीत करून घेऊ शकता. खाली स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला इथे प्राइस बँडचा ऑप्शन दिसेल. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला प्राइस बँडविषयी संपूर्ण माहिती येथे मिळेल. जसे की डेली प्राइस बँड हा 2%, 5% आणि 10% हा दोन्ही साईडला लागू शकतो. म्हणजे अप आणि डाऊन दोन्ही साईडला 2%, 5% आणि 10% इतका प्राइस बँड हा लागू शकतो. ज्या स्क्रिप्टसाठी डेरिव्हेटिव्ह असते त्यांना प्राइस बँड ॲप्लिकेबल होत नाही. आणि 20%चा प्राइस बँड हा डिबेंचर्स आणि प्रेफरन्स शेअर्स यांनाही लागू होतो. तसेच ज्या स्क्रिप्टना डेरिव्हेटिव्ह नाही पण जे इंडेक्स डेरिव्हेटिव्हमध्ये आहेत त्यांना प्राइस बँड लागू होतात. तुम्हाला प्राइस बँड चेक करायचे असल्यास तुम्ही क्लिक हिअर या हायपरलिंकवर क्लिक करून
ते प्राइस बँड चेक करू शकता। त्यानंतर जर तुम्हाला सर्किट ब्रेकर्स पाहायचे असतील तर सर्किट ब्रेकरवर क्लिक करून तुम्ही सर्किट ब्रेकर्सची माहिती घेऊ शकता। सर्किट ब्रेकर्स हे इंडेक्ससाठी असतात तर प्राइस बँड हे स्टॉक्ससाठी असतात। इंडेक्स हा सर्किट ब्रेकरच्या रेंजेसमध्ये एकाच दिवशी खेळू शकतो, त्याच्या बाहेर तो जाऊ शकत नाही। या रेंजेस 10%, 15% आणि 20% असे अप आणि डाऊन दोन्ही साईडला आहेत। तसेच हे लागू होताना काही नियम आहेत। हे नियम काय आहेत हे आता आपण पाहू। तुम्हाला या चार्टमध्ये ट्रिगर लिमिट, ट्रिगर टाईम, मार्केट हाल्ट ड्युरेशन आणि मार्केट हाल्टिंग नंतर प्री ओपन किती मिनिटांचा असू शकतो असा चार्ट दिसेल। आता आपण हा चार्ट समजावून घेऊ। 10% मार्केट लिमिट जर मार्केटने दुपारी 1 वाजायच्या आधीच हिट केली तर मार्केट हे 45 मिनिटांसाठी हाल्टिंग केले जाते आणि त्यानंतर पुन्हा ते ओपन करण्याआधी 15 मिनिटांचा प्री ओपन सेशन होतो। तसेच 10% मार्केट लिमिट जर 1 ते 2:30 या दरम्यान हिट झाली तर हाल्टिंग टाईम हा 15 मिनिटांचा असतो, तर प्री ओपन सेशन हा 15 मिनिटांचाच राहतो। त्यानंतर जर दुपारी 2:30 नंतर मार्केटने 10% सर्किट ब्रेकरची लिमिट हिट केली तर हाल्टिंग होत नाही, मार्केट तसेच चालू राहते। त्याचप्रमाणे 15% लिमिट जर दुपारी 1 वाजायच्या आधी मार्केटने हिट केली तर मार्केट 1 तास 45 मिनिटांसाठी हॉल्ट केले जाते आणि प्री ओपन सेशन हा 15 मिनिटांचा राहतो। आणि जर मार्केटने 1 ते 2च्या दरम्यान 15% लिमिट हिट केली तर मार्केट हे 45 मिनिटांसाठी हॉल्टिंग केले जाते आणि प्री ओपन सेशन हा 15 मिनिटांचा राहतो। आणि 2 नंतर जर मार्केटने 15% सर्किट लिमिट हिट केली तर मार्केट हे त्या दिवसासाठी बंद राहते, म्हणजे हॉल्ट केले जाते। आणि शेवटची असणारी 20% अट ही मार्केटने कधीही हिट केल्यानंतर मार्केट त्या दिवसासाठी बंद केले जाते, म्हणजे एकाच दिवशी मार्केट 20% जास्त अप किंवा डाऊन जाऊ शकत नाही। सर्किट ब्रेकर्सच्या या नियमांमुळे मार्केटमध्ये सडन मूव्ह आल्यानंतर इन्व्हेस्टर्सचे जे नुकसान होते त्यापासून त्यांना वाचवण्यात येते। त्याखाली असणारी नोट वाचल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की सर्किट ब्रेकरची ही लिमिट राऊंड अप केलेली असते। तसेच त्याखाली असणाऱ्या डेली मार्केट वाईड सर्किट फिल्टरमध्ये तुम्हाला निफ्टीचा प्रिव्हियस डे क्लोजिंग आणि त्या क्लोजिंगच्या बेसवर 10%, 20% आणि 15% होण्यासाठी किती पॉईंट्स लागतात हे येथे तुम्हाला दिसेल। मित्रांनो, एकाच पार्टमध्ये सर्व माहिती कव्हर होणार नाही, तसेच ती व्हिडिओ लांब झाल्यामुळे तुम्हाला समजणारही नाही। त्यासाठी आपण या सिरीजचे पार्ट करू। तुम्ही जर प्रत्येक पार्ट व्यवस्थित पाहिला तर तुम्हाला NSE वरून डेटा कुठे कसा भेटतो, एक्सेल ऑटोमेशन शीट थ्रू तो डाउनलोड कसा करायचा हे तुम्हाला सर्व माहिती या व्हिडिओमध्ये मिळेल। तर येणारा पार्ट हा खूपच इंटरेस्टिंग असणार आहे। त्यासाठी तुम्ही चॅनेलला लाईक करून सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल ऑन ठेवा, त्यामुळे तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल। धन्यवाद।